नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत पावसाळा स्पेशल एक नाही दोन नाही तर 5 प्रकारची कुरकुरीत भजी बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडेच पावसाला सुरुवात झालेली आहे। तेव्हा पहिलं म्हणजे पावसाला सुरुवात झाली की सगळेच भज्याची फरमाईश करतात। तर आज आम्ही आपल्यासाठी एक नाही दोन नाही तर 5 प्रकारची भजी बनवण्याची रेसिपी घेऊन येत आहोत। आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भजी, कांद्याची भजी, बटाट्याची भजी, भेंडीची भजी आणि साध्या मिरचीची भजी। त्यासाठी लागणार आहे आपल्याला 250 ग्राम बेसन, 2 चमचे ओवा, चवीनुसार मीठ, 2 चमचे जिरे। अगदी 10 ते 15 मिनिटातच आपली ही सगळी भजी बनवून तयार होणार आहेत। सर्वात आधी आपल्याला भाज्याचं पीठ तयार करायचं आहे। त्यासाठी आपल्याला जिरे आणि ओव्याची चांगली बारीक पूड करून घ्यायची आहे। आता ही आपण मिक्सरमधून करून घेणार आहोत। आपली ही आता बारीक पूड तयार करून झालेली आहे। आता ही आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊया। बनवण्यासाठी आपण हे पीठ घेतलं होतं, परंतु आपल्याला कांद्याच्या भाज्यासाठी ओलं पीठ लागत नाही, त्यासाठी आपण यातून थोडं पीठ बाजूला काढून ठेवूया। आपण यातून 1 वाटी बेसन बाजूला काढून ठेवलेलं आहे। आता हे बाकीचं राहिलेलं बेसन आपण भजे तयार करण्यासाठी बनवून घेऊया। यामध्ये आपण आता ओवा जिऱ्याची पूड टाकूया, चवीनुसार मीठ टाकू, थोडंसं चवीनुसार लाल तिखट टाकू, अर्धा चमचा तिखट टाकू। आता हे सगळं मिश्रण आपण चांगलं एकत्र करून घेऊया। यामध्ये आता थोडं पाणी टाकून हे चांगलं मिश्रण गोळ करून घेऊया। जर अचानकच पाऊस आला आणि तुमच्या घरामध्ये भज्याची फरमाईश चालू झाली तर तुम्ही नक्कीच हे भजी झटपट बनवू शकता। तुम्ही पाहू शकता भज्याचं पीठ आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे। आता आपण भजे करण्यास सुरुवात करू। आपलं पीठ तर तयार झालेलं आहे। आता आपण भेंडीची भजी बनवण्यासाठी आता भेंडी चिरून घेऊया। आपण फक्त या भेंडीचे देठ काढणार आहोत आणि पूर्णपणे असा मध्ये काप घेणार आहोत। पूर्ण अर्धे चिरायचे नाही तर पूर्ण काप घेणार आहोत। फक्त आपण त्या भेंडीचं पोट फोडून घेणार आहे, म्हणजे यामध्ये चांगलं बेसन जाईल आणि तळल्याही जाईल। अशा सगळी भेंडी आपण चिरून घेऊ। आपली भेंडी आता कापून झालेली आहे। आता आपण ही मिरची भज्याची मिरची कापून घेणार आहोत। आपण याचे देठ काढून घेणार नाही आणि हे मिरची खूपच लांब असल्यामुळे ही मिरची आपण अर्धीच घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता ही मिरची आपण अर्धीच कापून घेतलेली आहे, देठ तसंच ठेवलेलं आहे। आता सगळी मिरची अशीच कापून घेऊया। ही मिरची कापून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ भरायचं आहे। आपली आता मिरची कापून झालेली आहे। यामध्ये आपण आता थोडं मीठ भरून घेणार आहोत। जास्त मीठ भरायचं नाही कारण खारट होईल, त्यासाठी आपल्याला हे थोडंच मीठ भरायचं आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होईल। मिरचीमध्ये आता मीठ भरून झालेलं आहे। आता आपण शिमला मिर्च कापून घेऊया। शिमला मिर्च आपल्याला अशी उभी पातळ कापायची आहे, म्हणजे आपले भजे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील। पूर्णपणे अशी पातळ बारीक चिरून घ्यायची आपल्याला। आपल्या शिमला मिरचीचेही काप करून झालेले आहे। आता असंच आपण बटाट्याचे पातळ स्लाइस करून घेणार आहोत। त्यासाठी आपल्याला काढायचं आहे बटाट्याच्या वरचं साल। आपला बटाटा आता पूर्णपणे सोलून झालेला आहे। आपण त्याचे आता चिप्स तयार करून घेऊया। बटाट्याची भजी बनवण्यासाठी त्याला पातळ चिप्स लागतात, त्यासाठी आपण या बटाट्याचे चिप्स तयार करून घेऊया। तुम्ही पाहू शकता किती पातळ चिप्स तयार झालेले आहे। आता हे आपण असेच पाण्यात भिजवून घेऊ। बटाट्याचे आपण सर्व चिप्स करून घेतले आहे, ते आपण आता पाण्यात स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहे। आता असंच आपण कांदाही चिरून घेणार आहोत। आपल्याला कांदाही असा उभा बारीक चिरून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता आपण हा कांदा पूर्णपणे उभा चिरून घेतलेला आहे आणि असा सगळा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा जेवढा मोकळा होईल तेवढीच आपली भजी कांद्याची भजी खुसखुशीत होतात। त्यासाठी आपल्याला हा कांदा असा मोकळा चिरून घ्यायचा आहे।
आपला कांदा चिरून झालेला आहे। त्याच अगोदर आपण हे सर्व भेंडी, शिमला, बटाटे, साधी मिरची सगळं चिरून घेतलेलं आहे। तेव्हा आता आपण भजी तयार करूया। आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकू। भजी तळण्यासाठी आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया। आपलं तेल गरम होईपर्यंत आपण कांदा भजीची प्रोसेस तयार करून घेऊया। तुम्हाला आठवत असेल आपण 1 वाटी बेसन बाजूला काढून ठेवलं होतं, त्यामध्ये हे जिरे आणि ओव्याची पूड टाकूया। थोडं चवीनुसार मीठ टाकू। चवीनुसार थोडं तिखट टाकूया। आता यामध्ये आपल्याला हा कांदा टाकायचा आहे। यामध्ये आपण पाणी टाकणार नाही आहे। आपण हे पीठ असंच कोरडंच पीठ भिजवून घेणार आहोत। आपण हे कोरडं पीठ भिजवणार आहोत, कारण कांद्याला पाणी सुटतं। त्यामुळे आपण हे असंच कोरडं पिठामध्ये टाकून आणि कोरड्या पिठातच कांदा कालवला की भजी ही खूपच कुरकुरीत होतात। आपलं हे पीठ आता असंच कोरडं भिजवून ठेवायचं आहे आपल्याला। आपली भजी चांगली कुरकुरीत होण्यासाठी आणि फुगण्यासाठी आपण हा थोडा खाता सोडा टाकणार आहोत। खाता सोडा टाकल्यामुळे भजी चांगले कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, त्यासाठी हा आणि पीठही आपलं चांगलं फुगतं। तेल आपलं चांगलं गरम झालं आहे। आता आपण यामध्ये बेसन पिठामध्ये भेंडी भिजवून भेंडीची भजी तयार करूया। एक एक करून आपण सर्व भेंडीची भजी तयार करून घेऊया। तुम्ही या अगोदर भेंडीची भजी कधी खाल्ली नसेल, परंतु तुम्ही आता ही आम्ही बनवलेली भेंडीची भजी तुम्ही एकदा नक्कीच खाऊन पहा। तुम्ही या अगोदर भेंडीची भजी कधी खाल्लेली नसेल, पण तुम्ही नक्कीच ट्राय करून एकदा तयार करून पहा। तुम्हाला ही भजी नक्कीच आवडतील। तुम्ही पाहू शकता ही भजी किती छान फुगली आहे आणि किती कुरकुरीत झालेली आहे। जशी मिरचीची भजी फुगते तशीच हे भेंडीची भजी चांगले फुगलेली आहे आणि त्यामध्ये भेंडी चांगली तळली गेलेली आहे। पाऊस चालू असताना तुम्ही ही भजी बनवली तर सगळेच तुमची वाहवा करतील यात शंका नाही। आपली ही भजी तळून झालेली आहे। आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया। ही भजी पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल। आता आपण या शिमला मिरचीची भजी तयार करून घेऊया। आपण हे सगळेच अशी एक एक करून सगळी भजी तयार करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपलं कढईतलं तेलही चांगलं तापलेलं आहे, त्या तेलालाही चांगला ताव आलेला आहे आणि हे पीठ आपण आता चांगलं यामध्ये भिजवून एक एक टाकून घेऊया। जर तुमच्या घरातली लहान मोठी माणसं कोणी म्हणत असतील का आम्हाला शिमला आवडत नाही, भेंडी आवडत नाही, तर त्यांना ही भेंडीची भजी, शिमला मिरचीची भजी करून खाऊ घाला, तेव्हा ती त्यांना नक्कीच आवडतील यात शंका नाही। तुम्ही पाहू शकता ही भजी किती छान तळली जात आहे आणि शिमला मिरचीही त्यामध्ये तळली जाते, त्यामुळे शिमला मिरची पूर्णपणे तळली गेलेली आहे। आता ही आपली भजी तयार झालेली आहे। आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आपली भजी पूर्णपणे तळून झालेली आहे। ही तळतानाच तोंडाला पाणी सुटले, तेव्हा ते खाताना किती टेस्टी आणि रुचकर असतील यामध्ये बिलकुल शंका नाही। आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ। पहा शिमला मिरची किती खुसखुशीत तळली गेलेली आहे। आपण तयार केलेले बटाट्याचे चिप्स हे पाण्यातून बाहेर काढलेले आहे। आता आपण याची भजी तयार करून घेऊया। आपण बटाट्याचा चिप्स हा बेसनमध्ये चांगला भिजवून घेऊया आणि ते आता तळून घेऊ। बटाट्याचे चिप्स भजी आपण तयार करून घेऊया। तेलामध्ये टाकताच ते खूपच छान सुंदर फुगायला लागलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता। पहा आपली बटाट्याच्या भजीचा कलरही किती छान झालेला आहे आणि किती टम्म फुगलेली पण आहे। आता अशीच सगळी भजी आपण तयार करून घेऊया।
बटाट्याची भजी ही लहान मुलांना खूपच आवडतात, कारण बटाटे हे लहान मुलांच्या आवडीचा विषय आहे आणि ती बटाट्याची भजी बनवली तर सगळ्यांनाच आवडतील. आणि पावसाळ्यात जर बटाट्याची भजी केली तर प्रश्नच उरत नाही, कारण सगळ्यांना लहानपासून मोठ्यांपर्यंत बटाट्याची भजी खूपच आवडतात. आपली ही भजी तयार झालेली आहे. आपण आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता ही भजी आपली किती छान फुगलेली आहे आणि किती कुरकुरीतही झालेली आहे. आपण आता चिरलेली मिरची ही बेसनामध्ये चांगली भिजवून घेऊ आणि त्याची भजी तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण आता ही मिरचीची भजी तयार करणार आहोत. एक एक करून आपण या सगळी मिरचीची भजी तयार करून घेऊया. पावसाळ्यामध्ये मिरचीची भजी खाण्यासाठी दुकानापुढे लाईन लागलेली असते आणि ती घरच्या घरी बनवून खाल्ली तर त्यामध्ये वेगळीच मजा येईल. तेव्हा आपण ही मिरचीची भजी घरच्या घरी बनवून खाण्याची तुम्ही पाहू शकता मिरचीची भजी आपली किती खरपूस तळून झालेली आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली आता कांद्याची भजीचं पीठही तयार आहे आणि आपण आता कांद्याची भजी तयार करून घेऊया. बाहेर पाऊस पडला की सगळ्यांनाच कांदा भजीची खूपच उत्सुकता लागते आणि बाहेर छान पाऊस पडतोय, तेव्हा या कांद्याच्या भज्याची टेस्ट ही खूपच वेगळी राहील आणि खाण्यातही खूप मजा येईल. तेलात टाकताच ही आपली भजी तयार होते. भाज्याच्या सगळ्या प्रकारामध्ये कांदा भजी खूपच टेस्टी असते आणि कांदा भजी खायची म्हटली की सगळ्यांनाच उत्सुकता लागते. तेव्हा ही कांदा भजी आपण घरच्या घरी तयार करून खाण्यामध्ये ही वेगळीच मजा येईल. तुम्ही पाहू शकता आपली कांदा भजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ती किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. कारण यामध्ये जास्त कांदा आणि कोरडं पीठ असतं, त्यामध्ये कांद्याची भरपूर चव असते. त्यामुळे कांदा भजी ही खूपच कुरकुरीत आणि खुसखुशीत तुम्ही पाहू शकता ही किती कडक आणि खुसखुशीत झालेली आहे. यावेळी मस्त बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे आणि आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत 5 प्रकारची भजी. ते आणि कुरकुरीत पण मस्त. त्यामध्ये एक आहे कांदा भजी, दुसरी आहे बटाटा भजी, तिसरी आहे शिमला मिरची भजी, त्यानंतर भेंडी भजी आणि साधी मिरची भजी. पावसाळ्याचे दिवस आहे आणि या रिमझिम पावसामध्ये भजे खाण्याची मजा अगदी आवरत असते आणि मन ही म्हणते की काहीतरी चटपटीत खावे. यासाठी आपण ही अशी एकाच वेळी 5 भजी बनवण्याची रेसिपी करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आम्हाला विश्वास आहे ही वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.